हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक झणझणीत असा पदार्थ तोंडाला चव येईल असा करून दाखवणार आहे. आपण तर नेहमीच्याच भाज्या ते खातो, तर जरा वेगळा काहीतरी टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा ठेचा. प्रथम एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरच्या मी टाकून घेत आहे. मिरच्या एक मूठ भरून घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्या भाजायला लागल्या की आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊ. लसूण भरपूर टाकायचं आहे. लसणाने चव जास्त येते ठेच्याला आणि खमंगपणाही येतो. मी इथं हिरवी मिरची एक मुठभर टाकलेली आहे. तुम्ही कितपत तिखट खाता याच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला कमी टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. आता मिरची आपली जरा परतायला लागलेली आहे. थोडी थोडी भाजायला पण लागलेली आहे मिरची. मिरची चांगली भाजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकू. आता आपल्याला टोमॅटो जरा थोडं शिजून द्यायचं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला वाटायला येईल असं. 10 ते 15 मिनिटं आपण ह्याच्यावर ताट झाकून घेऊ, म्हणजे आपलं टमाटर त्याच्यात जरा थोडं शिजलं जाते. आता तुम्ही पाहू शकता जर आता आपलं टमाटर त्याच्यामध्ये थोडं शिजलेलं आहे. या उलटण्याच्या सहाय्याने पण बारीक झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकू चवीनुसार.
10 मिनिटं लागलेले आहेत. आता आपण ताट झाकून गॅस बंद करून घेऊ. जरा 5 मिनिटं थंड होऊन घेऊ. आपण थोडे शेंगदाणे कुटून घेऊ. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला जरा मोठेच कुटून घ्यायचे आहेत, लय बारीक नाही, म्हणजे ठेच्याला चव लागते. आता मी हे कूट तुम्ही पाहू शकता असे जाडसरच ठेवलेले आहे. जर तुमच्याकडं असले खलबत्ता किंवा उकळी ह्याला म्हणतात, जर असं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही बनवू शकता. आता आपण या तव्यामध्ये काढून घेऊ. मी हा ठेचा तव्यामध्ये करून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर असे तुम्हाला नाही झालं तव्यामधलं तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता किंवा खलबत्ता उकळे असेल त्याच्यामध्येही काढू शकता. आता मी एक तांबे घेतलेला आहे. आता तांब्याच्या साहाय्याने आपण ह्याला असे रगडून घेऊ. असा तव्यामधला ठेचा रगडलेला अतिशय चविष्ट लागतो. आता हे आपलं रगडायचं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कूट टाकून घेऊ. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत तर तुम्ही असाही ठेचा चांगला लागतो. आवडत असेल तरच शेंगदाण्याचे कूट टाका, आवडत नसेल तर शेंगदाण्याचे कूट नका टाकू. कोथिंबीर मी भरपूर टाकलेली आहे. कोथिंबीरीने पण चव येते ठेच्याला. आता परत अजून आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपण कोथिंबीर कूट टाकल्यामुळं त्याला चांगले कलर ते पण आलेला आहे आणि खूप चांगली दिसायला पण झालेली आहे. खायला पण अगदी चविष्ट लागते. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला हा ठेचा कसा वाटला ते मला लाईक शेअर करून सांगा.